आता रात्रीचे 1:45 झालेला असा आणि आमच्याकडे पाऊस येतो आणि पावसामुळे लाईट गेले म्हणजे हा बघा ह्या असं उभ्या राहून माझ्या बॅटरी मारता आणि मी हा व्हिडिओ बनवते रात्री 1 वाजता आणि ते बघा तिच्या बाहेर सगळीकडे टोपला असं टोपलेले सगळीकडे गळता आणि रात्रीचे 1:45 झाले 1 वाजलं बरोबर 1:45 पण नाही आणि असे सगळीकडे लायला आणि आम्ही हातरुणात झोपतो तिकडे पण सगळीकडे गळत आम्ही झोपतो आणि बघा हायचं टोप लायलेलो असं दाखवतो बॅटरी बघा असं टोप लायलेलं वा आणि असं ते गळतं आवरणं खाली आणि असं आम्ही झोपलेलो पहिली आणि आमचे कपडे पण भिजले गळान आणि असं आम्ही पहिली पॅन्ट पण अशी ओली झाली स्कर्ट पण भिजलो असतो आणि लाईट पण गेलेली असं आम्ही सगळे पिनी काढून टाकले 1 वाजता उठान बघू काही जणू दिसता तुमका पाणी व्हायचा जमला आणि गळता अजून हा हल पाणी दिसतं हा दिसला हा बघा हैसर गळान बघा काय झालं अख्खं चिखल झालो आणि हिने आपल्या गुटाळून हातरून साईड केलं आणि हिने बाजूक केलंय मग इतक्या गळता उद्या पूर येतो आमच्या घरात बघा हैसर आमका पाणी गळता म्हणून बाळले लावली पाणी इलिया आणि बाहेर जाम गडगडता लखलखता मम्मी आणि ह्याच्यात बघा कितक्या बरा पाणी भरला आणि हयसर गळता का नाही बघा हय गळता सगळीकडे गळता तर उद्या सकाळी उठाने आमका बघूक सगळं झाला चेक करूक झाला की नक्की खय खय गळता वाऱ्यामुळे आमचे पत्रे पण उडान गेले बघा आमचं पत्र उडान गेलं दिसत तुमचं बघा बघा पत्र नाही हा बाकी पत्रे आहोत आणि आमचं पत्र कुठेतरी गेलो ना आणि रात्री 1 वाजता भांडतात दोघं गेलं आणि आमचं फळा बघा काय झालं फळा माझी झाडं पत्र उडून गेलं गाडी भिजली माझी पूर्ण ती बघा आमची गाडी भिजली ते सगळे सायकली विकेली सगळं आमची मोबाईल उशी पण भिजली आणि आमचा फळा बघा अख्ख्या पाणी झाला त्या बघा काही जण आम्ही सगळीजण पाणी थांबवण्यासाठी उठलो त्या पप्पाण्याक वाटला की आम्ही त्याला खाऊक घालतलो म्हणून त्यांनी आयडाक सुरुवात केल्या आणि आता बघा गाईज हय पण गळता आणि खळ्यात खूप जास्तच पुरिलो हा बघा हय गळता त्यांच्यामध्ये प्रेम चालू असा हो इलय सर आम्ही झोपलेलो तर आमचा उसा पण गळान सगळा खराब झाला आणि आता मी इलो जाळीत आणि त्या साईडीक गळता ह्या साईडीक गळता आणि आम्ही मध्ये आता निघतलो लाईट पण गेली आता आम्ही जातो झोपाक तर चला बाय तर गाईस काल ते पाऊस पडलो त्याच्यामुळे आता आमच्या खळ्याची आणि आजूबाजूच्या परिसराची हालत बघा जसं आमचं अख्ख्या खळा आम्ही शेणानं सारायलेला तर सगळा खराब झाला आणि बघा हळूचं आमचं पत्र उडान गेलो आणि ते सगळे सायकली पण वाऱ्यामुळे पडले आणि ते सगळे खुर्चे भिजले आणि तो बघा थंय आम्ही आता पत्र हाडून ठेवलो काल रात्री आमच्या कुणग्यात गेलेलो उडान तर सकाळी हाडून ठेवले आणि पप्पांनी ती सगळी हालत झाली आणि सगळा भिजला आमची खाट पण भिजली आणि समोरची लाकडा बिडा सगळा भिजान गेला